भरपूर झाल्या, हे बघा इतक्या आपल्याला भरपूर झाल्या, खूप झाल्या, खूप फायदेशीर आहे. चला मी माझं दुःख तुमच्याशी शेअर करतो, तसं आनंद पण शेअर करायला पाहिजे. एक सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलं आहे. मग आपण 4 वेळा सांगून झालं आहे, जेवायला चला, जेवायला चला. हे सर्व देवाला फुलं पाहिजे ना, म्हणून सगळी सोय चालली आहे. हा, इतकं बरं वाटतं ना ह्या सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये, खूप बरं वाटतंय. सर चप्पल आहे का माहिती ते? चला दरवाजा लॉक करूया, स्लीपर घालते मी, ते जवळ तर जायचंय. पिशवी घे, पिशवी घे. ऐकलं का गोणी आहे तिकडनं, शेण भेटलं तर घेऊन येऊ ना, तिथे हसूर पडलेलं शेण. तर सकाळी सकाळी की नाही आम्ही आज चाललो आहे बघा, जरा वडाच्या पारंब्या आणायच्यात. कुणाल गेला आत्ताच, 10 मिनटं झाले. म्हणजे वडाच्या पारंब्या पाहिजेत, आपल्याला तेल करायचंय केसांचं. हा चालेल, आण ना. शेण तिकडे पडलेलं असेल ना, ते पण म्हटलं आणूया ना. येता येता. हा ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर इथे जवळच बघा, आपल्या घराच्या जवळच झाड आहे, ते फारसं लांब नाही आहे, त्याच्यामुळे ना हे बघा खिडक्यावर सगळं उड्या ठेवलेलं आहे. तिकडे पटकन 2 मिनटामध्ये येते. तेल ना संपलं आहे माझ्या केसांचं, ते बनवायचं आहे मला. तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते ना, संपलं आहे म्हणून. आणि त्या तेलाशिवाय जमत नाही हो. आता मध्ये एकदा मी केस धुतले ना, तेव्हा मी खोबरेल तेल लावलं होतं, आपलं नॉर्मल असतं ते, पण जरा पण जमत नाही आहे. त्याच्यामुळे कुणालच्या वाहनं म्हटलं चला, म्हटलं इथे पारंब्या घेऊन येऊया, कोवळ्या कोवळ्या हव्यात. तर आत्ता सकाळी सकाळी बनवून घेते म्हणजे बरं पडेल, मग संध्याकाळी मग ना गाळून होईल आणि उद्या मग मला लगेच लावायला मिळेल. बरं वाटतं, सकाळचं इतकं छान वाटतं ना. जास्त नाही वाजलेत, किती मला वाटतं 8:15 सकाळचे. आलं हे बघा, हे समोरच झाड आहे, 1 मिनटं पण नाही लागत. आमच्या इथे वड्याची झाडं ना भरपूर आहेत, खूप आहेत, कमी नाही आहे वड्याच्या झाडांची. माती पण घ्यायची का खत बनवायला? मूड पण वाटील आहे. मी आता काय बोलते, पुढे पण आहे ना वडाचं झाड, तिथे पुढे एक आहे ना अजून. मग ते आपण मग मागेला असे झोके घेत होते, कुठलं झाड ते? हेच का? हेच ना, कापलं वाटतं मला वाटतं हे. तेव्हाच हे बघ इथे आहे ना, हे काय आहेत बारीक बारीक, हे कापणं जास्त नव्हतं, थोडेसे बद झाले. माती पण घे जरा मुडभर. इथे बघा कसं वारुळ आहे, ते डेंजर आहे, हे डेंजर आहे खूप ना. मुंग्या काय साप पण होते त्याशी बघितले होते. हा साप वगैरे आहेत इथे भरपूर, काय विषय नाही, कमी नाही. बद झालं सर, झालं भरपूर झालं. हे बघा इतक्या आपल्याला भरपूर झाल्या, खूप झाल्या. शेण वा, हा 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 आहे इथे पुढे पडलेलं. हे लवकर, ही फुलं कसली पडली सफेदवाली? वा इथं कुठं करवंदी आली? हा तेव्हाच, किती फुलं पडलेत बापरे. असं उन्हामध्ये इतकं बरं वाटतंय ना, चांगलं वाटतं ना उन्हात. हे एक शर्ट टाक ना मग. चला आता जरासं शेण पण भरून घेतो आणि मग घरी जातो. घरी बघा आलो आम्ही आत्ताच, जवळजवळ 2 पिशव्या शेण भेटलं. आपल्याकडे आज ना जास्वंदाची फुलं नाही आहेत, पण फुलं नसतील ना तर पानं पण चालतात. तर पानं घेते काढून मी, ही बघा छोटी छोटी. आणि जास्वंदी आपल्याकडे भरपूर आहेत, त्याच्यामुळे ना ही अशी कोवळी कोवळी पानं घेते सोडून. सगळं साहित्य आहे आपल्याकडे, फक्त ते पारंब्याचंच जरा हे होतं म्हणून मग तो बाहेर जावं लागलं. आता हे सगळं काढून घेते. फुलं असेल तर बरं झालं असतं, पण ठीक आहे, फुलं नसलं तरी चालतं, फारसं काय असं फरक पडत नाही आहे.
इथे पण जास्वंदी इथे घेतलंय मी अर्धा किलो तेल आहे खोबरेल तेल ते आता मी गरम करायला ठेवलंय मेथी घेतलेली आहे कांदा घेतलाय हे आपल्या वडाच्या पारंब्या कटिंग करून घेतल्यात कढीपत्ता आहे कडुनिंबाचा पाला आहे आणि हे जास्वंदीची पानं फुलं मिळाली तर फुलं पण तुम्ही टाका पण आता फुलं नव्हती म्हणून मग मी ती पानं पण घेतलेत पानं पण चालतात आणि अजून आवळा असतो ना तो पण घ्यायचा तर ज्या वस्तू सहज उपलब्ध झाल्यात ना त्या सगळ्या मी घेतलेल्यात म्हणजे एखादी वस्तू कमी असली तरी काही फरक पडत नाही आहे आता हे चांगलं तेल आहे ना गरम झालं ना की लगेच गॅस आहे ना बंद करून टाकायचा जर का गरम गरम तेलात तुम्ही हे सगळं साहित्य टाकलात तर सगळं ते तेल आहे ना बाहेर येतं त्याच्यामुळे गॅस बंद करायचा थोडं जरा थांबायचं म्हणजे कोमट थोडंसं ना थंड होऊन जायचं आणि मग हे साहित्य त्यात टाकायचं हे बघा मी आता हे टाकलं आहे सगळं त्यात साहित्य आणि चांगलं आता ना असं कडवून घ्यायचं या तेलामध्ये हा जो कांदा वगैरे आहे ना हे सगळं पूर्ण असं काळा व्हायला पाहिजे चांगलं स्लो गॅसवरती सगळं असं कडवून कडवून घ्यायचं आता ह्याला जवळजवळ 5 ते 7 मिनटं जातील ना आणि इतका छान सुगंध सुटला आहे ना कडुनिंब टाकलाय ना त्याच्यामुळे मस्त असा सुगंध सुटला आहे हे सगळे जे घटक टाकलेले आहेत ना सर्व आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत त्याच्यामुळे तुम्ही ना हे नक्की हे तेल करून बघा तुम्ही खूप तुम्हाला उपयोग पडेल या तेलाचा आता मी जो अनुभव घेते तो तुमच्याशी शेअर करते खूप छान मला तर ह्या तेलाशिवाय जमतच नाही आता सवय झालेली आहे ना आता हे पूर्ण असं काळपट होऊ दे आणि मग थंड करायचं आणि असं ठेवून द्यायचं संध्याकाळच्या वेळेस गाळून घ्यायचं मग आता तुम्ही जर का रात्रीच्या वेळेस केलात ना तर ते रात्रभर तसं ठेवून द्या म्हणजे त्याचा अर्क जो असतो ना ह्या सर्व पदार्थांचा ते सगळं त्या तेलामध्ये उतरणार आणि मग छान असं तेल ना आपलं तयार होतं मग एकदम औषधी आपलं तेल ना आतमध्ये कळतं आहे तोपर्यंत तुम्हाला मी खताचं दाखवत्या हे बघा काय चाललं त्यांचं आज झाडांना खत पाणी करतात काय शेण टाकलं शेण टाकलं करा तर म्हणजे आपल्याला ना 2-4 कमेंट होत्या म्हणून तर माझ्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला दाखवते झटपट म्हणजे बऱ्याच वेळा मी दाखवलेलं आहे पण तरी पण कमेंट्स येतात तर म्हणजे दाखवूया ना कोणाला माहिती मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे तर हे बघा हे कांद्याच्या साली भाजीपाला जो काय असेल तो सगळा मिक्स करून ठेवलेला आहे हे 2 दिवस झाले काल घेतलं ना आपण करायला हे काल सकाळी हां हे पाण्यामध्ये टाकून ठेवलं म्हणजे आजचा 2रा दिवस आता हे गाळून घेणार आणि हे सर्व झाडांना घालणार आम्ही म्हणजे सगळ्या अगदी फुलझाडं फलझाडं सगळ्यांना घालायचं भाजीपाल्याला हे खूप फायदेशीर असं खत आहे तर हे असं अधूनमधून बघा आमचं चाललेलं असतं हे बघा हे कोबीच्या साली वगैरे जे आपण वापरत नाही ना ते सगळं असं जमा करून ठेवायचं आता हे बारीक बारीक कटिंग करून घेतलं तरी चालतं हे आता हे मी असंच घेतलेलं आहे आता हे उरलेला हा जो पालापाचोळा असतो ना हा बघा हा उरलेला आहे ना तो फेकायचा नाही त्यातलं पाणी वगैरे सगळं गाळून घ्यायचं आणि पण आपण झाडामध्ये टाकून द्यायचं फायदेशीर असतं हे बघा कोथिंबीर पण आहे ह्याच्यामध्ये सगळं सगळं हे अशा प्रकारे हे आमचं चाललेलं असतं आज जीवामृत पण बनवायचं आहे आम्हाला आता शेण बघा आणलेलं आहे ना जीवामृत आता बरेच दिवस झाले बनवलेलं नाही तर आता मला वाटतं आता लगेच बनवायची गरज नाही कारण हे बघा हे टाकणार आहे ना म्हणजे 8-10 दिवसानंतर बनून मग ते पण घालूया मग सर्व झाडांना तर अशा प्रकारे सर्व ना खत पाणी आमचं चाललेलं असतं झाडांसाठी 8-10 दिवसांनी ताक आहे ते पण आम्ही टाकतो जे सहज उपलब्ध होईल ना ते आम्ही असं टाकतो असं त्याच्यामुळे आहे सगळं चांगलं चाललं आहे इथं आज कलिंगडाची शेवा चालली वाटतं आज भरपूर काम आहेत ना आपल्याला कलिंगड तर खायचंच आहे सगळ्यांनाच खायचं आहे हा बघा आपला कलिंगड तुम्हाला मी जवळून दाखवते हा बघा आता एवढा तयार झालाय कधी खायला मिळतो काय माहिती आम्ही वाढ बघतोय कधी मोठा होतोय ते हे काढलं तिकडचं ते माती का खणली माती का खणली म्हणजे माती खणल्याशिवाय कसं का तुला हे तर नाही दगडी काढलंच ना म्हणून बोलते करा माती काढून खत टाकून हे असं आमचं ना चालू असतं आता नेहमी काय सगळं दाखवायला मिळत नाही पण चला आज करतात ते म्हणत तुमच्याशी शेअर करते छान झालंय बघा कलिंगड म्हणजे कुणाला खूप आवडतं कलिंगड ना हो लहान असताना त्याला आम्ही द्यायचो नाही कलिंगड वगैरे कारण त्याला लगेच सर्दी व्हायची पण आता त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आता खाईल आवडीने ना त्याला हे सांगशील ना तू ऍपल नाही आता खातो पण सर्व
आता पण सफरचंद वगैरे आणलेलं ना ते सर्व खाल्लं संध्याकाळचं खातो नाश्त्यामध्ये. आता लहानपणी खूप कंटाळा करायचा, आता आहे आता आता अजिबात कसलं काय नाही, सगळं जे देणार ते खाणार असं. आवाज काय एवढा बारीक आहे पण तुमचा? म्हटलं पाणी घालतो त्यांना आता थोड्या त्याचं ह्याचं ना खताचं पाणी ना खताचं पाणी ना खताचं पण घालून तर मी आंघोळ करून घेते. आता पहिला आंघोळ केल्याशी मला चाहिड नाही पण ते गॅस चालू आहे ना तेल काढतंय म्हणून मी थांबले. आता मी आंघोळीला जात होते. हां झालं नाही आता होईल दोन तीन मिनटामध्ये होईल. स्लो गॅसवर ठेवलंय ना आता ते फळ देते त्यांना ताकद द्यायला. खत पाणी पाहिजे, खत पाणी शिवाय काय नाही होत. तर आता जेवण करायला घेतले मी. आजचा बेस्ट सांगते जेवणाचा, मस्त असं वांग्याचा भरीत आणि पालेभाजी कुणाच्या बाबाने खायचंय. तर ही बघा ही अशी छोटी छोटी वांगी ना आपल्या बागेतली काढून घेतली. ऊन भरपूर होतं ना बाहेर त्याच्यामुळे मी शूटिंग काय केलं नाही. खूप ऊन पडतंय आता, वाजले 10 तरी पण इतकं कडाक्याचं ऊन पडले ना तर असं नकोसं होतं. मग छान अशी वांगी तर बरेच दिवस त्यांनी की नाही भरीत पण खाल्लेलं नाही आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं बनवते आज. आणि पालेभाजी पण आवडते आमच्याकडे तर मिक्स पालेभाजी करते. म्हणजे भोपळ्याची पानं आहेत, चवळीची पानं आणि मेथी असं मिक्स करून घेऊन छान अशी पालेभाजी बनवते. तर सगळं ना पटापट करून घेते आणि मग तयार झालं तुम्हाला मी दाखवते. तर तेल की नाही तुम्हाला बघा असं दाखवलं ना, इतका छान सुगंध सुटलाय ना, पूर्ण किचनभर तेलाचा सुगंध सुटलाय. खूप मस्त झालंय तेल. त्यात तुम्ही अजून आहे ना असं ॲलोवेरा पण टाकू शकता. ॲलोवेरा असं ते आता माझ्याकडे कसं ॲलोवेरा होतं पण काय झालं खूप छोटंसं आहे ते, त्याच्यामुळे काढणं मला नको झालं. भेटत जरा मोठं होऊ दे ॲलोवेराचं झाड आणि मग आपण टाकू शकतो मग तेलामध्ये. आणि ह्या वांग्यांना काटे तर बघा तुम्हाला दाखवते मी, म्हणून माझं लक्ष ना सगळं खाली आहे. हे बघा किती काटे आहेत ह्या वांग्यांना, पण चवीला मात्र एक नंबर भारी आहे एकदम. तर संध्याकाळी पण आता भरपूर असं बियाणं ना लावायचं आहे आज, म्हणजे तेच सगळं चालणार आहे. आता हल्ली 2 दिवस झाले तेच चालू आहे आमचं. आता सगळंच काय तुमच्याशी शेअर करता येत नाही, ते व्हिडिओ कसे मोठे होतात ना त्याच्यामुळे. पण कधी कधी नेमकं नेमकं असतं ना ते दाखवते मी. आपली बघा टॅमॅटोची रोपं लावलेली ना तुम्हाला बघा दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, आणि त्या रोपांना ना फुलं पण आले होता. आता सकाळी मी तिकडे गेले होते ना थोडंसं बागेचं आपलं काम करायला तेव्हा बघितलं आणि फुलं आलेत. आणि त्याच्यामध्येच ना मी मुळा लावला होता त्याच ह्याच्यामध्ये, मध्ये जागा होती ना तर मुळा पण आपला चांगला रुजला आहे. आता बघूया व्यवस्थित यायला पाहिजे. आता नीट असं तयार झालं ना का तुम्हाला दाखवीन मी. खूप आनंद मिळतो हे सर्व करताना, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी ना मी तुमच्याशी शेअर करते. तुम्हाला सांगायला पण मला बघा आवडतं. केळ बघा आपले पोचवले ते पण म्हणजे मी बघितलं आणि लगेच तुमच्याशी शेअर केलं असं. असं चांगल्या चांगल्या गोष्टी असतात आनंदच्या, जसं मी माझं दुःख तुमच्याशी शेअर करतो तसं आनंद पण शेअर करायला पाहिजे. पपयाचं झाड ना त्याला अजून काय धरलेलंच नाही, काय माहिती त्याला काय झालं ते मागे की नाही. गाय ना खाऊन गेली होती ना त्यावेळी तिथपासून त्याला असं हे झालंय ते झाड. पण त्याला पण आता करणार आम्ही व्यवस्थित खत पाणी वगैरे सगळं करणार. कुणालच्या बाबा बोलतात की काय टेन्शन घेऊ नको येणार ते पण होईल व्यवस्थित. तुम्हाला ना मी एक वस्तू दाखवते. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं आपले एक सबस्क्रायबर आहेत ना त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा मी कुणालचा लॅपटॉप तुम्हाला दाखवलं ना त्या दिवशी सांगितलं होतं. तर त्यांच्याशी ना माझं बोलणं झालं फोनवरती आणि त्यांनी सांगितलं की दाखव म्हणून. तर तुम्हाला मी आता झटपट दाखवते ती वस्तू. गेले 2 दिवस झाले मला दाखवायचं होतं पण काही ना काही कारणामुळे राहत होतं आणि व्हिडिओ पण बघा आपले मोठे होत होते ना. हे बघा किती बेचैन झाले पोरग्यासाठी अजून आला नाही ना म्हणून. तर ही बघा ही आपली वस्तू आहे, ही आहे गिरणी पिठाची म्हणजेच चक्की. तर ह्या ज्या ताई आहेत ना त्यांचं नाव आहे प्रमोदिनी शिंदे. त्या मुंबईमध्ये सांताक्रूज येथे राहतात आणि बरेच दिवस झाले त्या आमच्या मागे लागल्या होत्या. दिवस नाही म्हणणार, बरेच महिने झाले, जवळजवळ 4-5 महिने झाले. पण काही ना काही कारणामुळे म्हणजे राहत होतं घेऊन यायचं आणि मी पण थोडंसं दुर्लक्षच केलं होतं. म्हटलं चक्की म्हणजे कधी यूज नाही केलेली, वापरलेली नाही, म्हटलं आपल्याला जमेल का म्हणून मग थोडंसं दुर्लक्ष झालं होतं. तेव्हा मग कुणालच्या बाबा गेले आणि मग घेऊन आले. मग पण बघूया आता चालू अजून केलेलं नाही आहे, त्याला की नाही वेगळं असं बोर्ड लागतं. म्हणजे जसं फ्रीजला बघा आपण वेगळं बोर्ड लागतं ना तसं ते लागतं. तर ते मला आता करावं लागेल. पण जेव्हा पण मी चालू करीन ना तुमच्याशी शेअर करीन, दाखवेन तुम्हाला. तर खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही म्हणजे इतकी उपयोगी वस्तू पाठवली आमच्यासाठी.
कारण त्यांनी कसं बरेच व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आम्ही पीठ वगैरे दळायचं इथे खूप प्रॉब्लेम आहे, खूप लांब जावं लागतं. आणि मी मला वाटतं 2-4 वेळा मी शेअर पण केलं होतं तुमच्याशी. आणि कधी कधी लाईट नसते, आता 4 दिवस आधी तुम्ही दळायला दिलं ना तर ते कधी दळण मिळण्याची गॅरंटी नसते. म्हणजे खूप उपयोगी पडेल अशी वस्तू आपल्या ताईंनी दिलेली आहे, तर मनापासून त्यांचे आभार मानते मी. चला रे जेवायला चला कुणाल. हे बघा आत्ताच आला कुणाल. आणि इथे आमच्याकडे तर मराठी पिक्चर चालू आहे. अशोक शराफ यांचा कॉमेडी पिक्चर लावलेला आहे मोबाईलवरती. कधीपासून मग कॉमेडी? हां, आमच्या आवडीचे ॲक्टर अशोक शराफ त्यांचं चालू आहे. चला चला जेवा चला. मगापासून 4 वेळा सांगून झालं जेवायला चला जेवायला चला, हलतच नाही कोण. चांगला ॲक्टर ना अशोक शराफ, मला पण आवडतं. तर ही बघा आपली वांग्याची भाजी, म्हणजेच आपलं वांग्याचं भरीत केलं आहे. आणि ही आपली पालेभाजी केलेली आहे. आणि ह्यांना असं वाढलं आहे जेवायला. जेवा. आज कुणाने उशीर केला ना? कुणाला का रे उशीर झाला? उशीरा सोडलं तुला आज? हां, किती वाजता सोडलं? 11 वाजता का 11:30? 12:00 सोडतात आणि आम्ही बोलतो 11 वाजता सोडतात, हो की नाही? आता लेट फोडणार म्हणतो ना. हां ना, बाबा कधीपासून वाट बघतोय. बाबा तुला फोन पण करा होता, केला ना बाबाने फोन. बाबा बेचैन झालेला, 12:30 वाजले अजून कुणाल नाही आला, कुणाल नाही आला म्हणून तुला फोन करा होता. तर जेवा आता शांतपणे. झोपा आता, ते ऊन झाले होते, आराम करा. दुपारचा टाईम आहे आता, कडाक्याचं ऊन पडले. कुणाल तू कधी आराम करणार? आता त्या क्लासमधनं तू आलाच नाही डोळ्यांना त्रास देऊन, आता जरा आराम कर, ते ठेवून दे जरा, नंतरला कर. मला कधी शिकवणार? शिकवशील ना मला कधी? उद्याला कधी पण. त्याला येतो काय? नाही येत. मी चालली माझं एडिटिंग करायला, तुम्ही आराम करा. संध्याकाळी भरपूर काम आहे. कुणाल झोपा थोडा वेळ, ऐकलंच का? थोडा वेळ कर आणि झोपून जा जरा आरामने डोळ्यानं, मग कर. तेलानं गाळून ठेवलं आहे, तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. तो चोथा जो राहतो ना खाली, सगळा असा कुरकुरीत झालेला आहे, म्हणजे फ्राय करतो ना आपण तेलामध्ये, त्याच्यामुळे ना तो आता एका कपड्यामध्ये ना व्यवस्थित असा घट्ट असा बांधून ठेवला आहे. आणि त्यात सगळं तेल आहे ना नित्रात ठेवलं आहे. हे तेल कसं बनवायला वेळ लागत नाही, पण ते गाळायचं असतं ना ते खूप मोठं काम असतं. मला वाटतं अजून 1 तासाने ते सगळं तेल आणि निघून जाईल. तुम्हाला मी दाखवते नंतरला. आणि इथे आता आमच्याकडे चाललेलं आहे रोपांची लागवड चाललेली आहे. रोपांची लागवड म्हणजे झेंडूची जी रोपं आली होती ना, मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती, ती सर्व आता काढलेत आणि ती सर्व लावणार. तर खत वगैरे सगळं घातलं आहे कुणालच्या बाबांनी आणि त्या व्यवस्थित सगळं करतात, वाफे तयार करतात. कुणाल पण आहे जोडीला, तुम्हाला मी दाखवते हा थोडंसं. आणि अजून दुसरं बियाणं आहे ना सुकलेलं, ते मला वाटतं ते आपलं वांग्याचं आहे ना, तिथे मी टाकून ठेवते, म्हणजे आपोआप तिथे रुजतील. मग बरं पडतं, फुलांची रोपं असत ना परागीकरण करण्यासाठी खूप उपयोगी पडतात. ही गोष्ट कशी आधी आम्हाला माहिती नव्हती, पण नंतर जसं जसं झाडं आपण लावत गेलो ना, वेली लावत गेलो ना, तसं जसं सगळ्या गोष्टी ना माहिती पडत चालल्या. कुठली बारीक माती? तिथे हळदीच्या येतं, तिथं पापडीच्या येतं. मुळासकट काढली, मला वाटलं कटिंग केली का काय? कटिंग करून काय? कटिंग करून नाही लावलेली आपण पावसामध्ये. हा पावसात लावलेली प्रिया, आता नाही जगणार काय माहिती. आणि ही इथे नारळ इथे आले, ती ती राहू देत ना. हे बघा ही अशी काढलेत, आता लावूया. चांगली मोठी झाली रोप. व कुठची काढली? केळीच्या इकडची काढली. पुढच्या केळीच्या इकडची काढली का बारक्या केळीच्या इकडची? तिथे तिथे बघ खाली इथेच दिसली का? हा हा जगतील ते. हे बाबा कुणालच्या बाबांनी ना इथे
आपलं हे पपनीचं झाड आहे, पपनीचंच आहे ना हे, ते अशी अळी करून ठेवले, त्याला आता 2 दिवस असंच खुल्लं ठेवणार आणि त्यात काय खतपाणी करायचं आहे. चालू असतं त्यांचं, आवडतं अशी कामं करायला. लिंबू पण केलाय ना, लिंबू पण असं हे करून ठेवलंय, हे बघा इथे अळी करून ठेवले. हे सर्व ना सकाळी, मला वाटतं सकाळीच केलं वाटतं. हे बघा हे जंगली, बघा आपोआप ही झाडं वाढलेली आहेत. हां, किती ही साफ केले तरी परत वाढतात, काय त्यांना करायचं. चाललंय ह्यांचं, इथे पण केली वाटतं दुधीच्या, इथे पण केलं काय, आज भरपूर काम केलं. मग ते कांद्याचं पाणी घातलं का बाकी आहे? कांद्याचं पाणी थोडं थोडं घातलंय आता मी, घालू तिकडे बाकी आहे ना पापडीच्या, इथे घालू का? घातलंय पापडीच्या, घातलं सकाळी घातलंय, बाकी कुठे घालायचं ते फुलझाडांना घालायचं ना बाकीचं. फुलझाडांना उद्या घालतंय. आता कांद्या टाकून ठेवतो असं जगल्याचं जगल्या कुठे इथे ते तुटलेलं, दोनच तुटले आहेत ना, जगतील तिथे टाकणार ना, तर आहे ते समोर मिरचीच्या इथं, तिथे पाणी जास्त असतं ना. नातू म्हणजे कोण कुणाल नाही काय तुला बोलतात, नातू कामात बिझी आहेत ना, ते म्हणजे कोण आहे सर आणि म्हणजे कधी गेले ते काय चालले आता किती का काय निघाली ना अजून पालक माती टाकायला पाहिजे पालकला का माती घालायला पाहिजे अजून पाणी टाकून मला वाटत माती दिसते भोपळा खोलून ठेव संध्याकाळ जायचा आता ते तिथेच ठेव काढून केवढा मोठा झालाय बघ हिरवा आहे हिरवाच आहे तो 15 दिवस जाते तर हे बघा तेल आपलं हे असं गाळून घेतलंय आणि रंग बघा असं डार्क एकदम कॉफीचा कलर असेल तसा रंग आलाय आणि थोडस तेल ना अजून आहे ते गाळायला ठेवलंय गाळायला ते थोड्या वेळाने नंतर दुसऱ्या बॉटल मध्ये भरायला लागेल तर हे असं मी ना जास्त प्रमाणात भरून ठेवलं यावेळेला मागच्या वेळेस मला वाटतं 100 ग्रॅमची बॉटल होती ना ती भरली होती आणि ते तेल मला 2 महिने चाललं होतं आता हे 5-6 महिने आरामात जाईल भरपूर आहे खूप उपयोगी आणि आयुर्वेदिक तेल आहे तुम्ही नक्की करून बघा चला मग मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून आवडला असेल तर लाईक करा शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला तर पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण तोपर्यंत खूप खूप